सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. जिल्ह्यात भाजपात झालेली बंडखोरी लवकरच संपुष्टात येईल, तर कोकणात आता भाजपचं पर्व सुरू झालं असून नितेश राणे बहुमतानं निवडून येणार असा विश्वास माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केला. नितेश राणेंनी काही क्षणापूर्वी आमच्या सर्वांच्या साक्षीने आणि तुमच्या आशीर्वादाने फॉर्म भरले. मी प्रथम भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय अमित शाह साहेब, देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब, सन्माननीय देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे जिल्ह्याचे प्रमुख म्हणा सन्माननीय रवींद्र चव्हाण, सन्माननीय जठार आणि त्याचप्रमाणे प्रसाद लाड जठार आणि अजित गोगटे, ही सर्व मंडळींच्या आशीर्वादाने आज भारतीय जनता पक्षातर्फे नितेशला एबी फॉर्म म्हणजे तिकीट मिळालेली आहे, उमेदवारी मिळाली. मी या सर्वांचा अतिशय ऋणी आहे, आभारी आहे की तुम्ही आमच्या राणे कुटुंबातील नितेश राणे, जो स्थानिक देवगड मतदारसंघाचा आमदार होता, त्याला उमेदवार. गेले काही महिने काही दिवस पत्रकारांमध्ये फार चर्चा, राणे कुठे आहे, राणे भारतीय पक्षात जाणार का, राणेला भारतीय पक्ष घेणार का, नितेश राणेला तिकीट मिळणार का, अनेक शंका, कोणी न विचारता शंका पत्रकारांच्या. त्या सर्व प्रश्नाला काल जेव्हा सायंकाळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयात नितेश राणेला भारतीय जनता पक्षात घेण्यात आलं, प्रवेश देण्यात आला, त्यावेळेला ती सर्व उत्तरं कालच मिळाली. आज तर एबी फॉर्म देऊन त्याने उमेदवारी भरली. भारतीय जनता पक्षाचे सगळे उमेदवार, सगळे नेते मंडळी, पदाधिकारी उपस्थित होते. बांधवांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्र, भारतीय जनता पक्षाचा आणि माझा त्यांच्या नेत्यांचा आजचा परिचय नाही. शिवसेनेत असताना, महाराष्ट्र विधिमंडळात आमदार असताना, मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना, विरोधी पक्ष नेता असताना, त्यावेळेला माझ्या सोबत भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी, आमदार, मंत्री हे सर्वजण गोपीनाथ मुंडेंचे. कधी आम्ही दोन पक्ष आहेत युतीमध्ये कधी वागलो नाही, आम्ही एकच पक्ष आहे. एकजूट एवढी होती की आम्ही एकत्र येऊन आम्ही जी सरकार चालवत होतो आणि विरोधकांना पुरून उरत होतो. कधी जाणवलं? मी राज्याचा मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे होते, सुधीर मुनगंटीवार तेव्हाही मंत्री होते, खडसे मंत्री होते, अनेक जण होते. पण सगळे जण शिवसेना भाजप शिवसेनेचं सरकार आहे, त्या महाराष्ट्राचं लोककल्याणासाठी, कल्याणकारी राज्य बनवण्यासाठी आपल्याला काम करायचं असा निर्धार आम्ही करू काम करू. आज तीच वेळ आहे. त्यावेळेला शिवसेनेप्रमाणे भाजपच्या आमदाराला नेते मंडळांनी मान सन्मान, त्यावेळी जास्त शिवसेना. आज आम्ही भाजपमध्ये लोकप्रिय आहे. कुठल्या भाजपचा नेता माझ्याबद्दल वाईट बोलणार नाही, तक्रार करणार
एवढं मी चांगलं त्यांच्याशी आलो तेही माझ्याशी चांगलं बांधव हे सांगण्याचं तात्पर्य कसं आहे. आज परत एकदा नितेश भाजपात दाखल झाला. आम्ही येणाऱ्या 8 दिवसात मी आणि माझे सहकारी जे काय स्वाभिमानचे पदाधिकारी आणि सभासद होते हे पण येणाऱ्या 8 दिवसात आपणही सामील होऊ. पण सन्माननीय रवींद्र चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला 100% कोकण भाजपामय करायचं. भाजपा इथे शिवसेनेतर्फे निवडणूक लढवली. निवडून आल्यानंतर 2-3 वर्षात शिवसेना मी हा जिल्हा केला. 2005 साली शिवसेना सोडली आणि मी काँग्रेसमध्ये सहभागी. 2005 च्या नंतर सिंधुदुर्ग जिल्हा काँग्रेसमध्ये केला. जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा बँक सर्व काँग्रेसकडे. काही कारणास्तव काँग्रेसची सोडली आणि मूळ हिंदुत्ववादी असलेल्या आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आज दाखल होणार आहे किंवा होतोय नितेश आलेला आहे आणि त्यांच्या व्यासपीठावर. मी आश्वासित करतो तुम्हाला पुढच्या काही वर्षात हा जिल्हा भाजपमय झाल्याशिवाय राहणार नाही. हा माझा निर्धार. मी जातो तिथे कार्य करतो, लोकांना विश्वास देतो. जनतेची सेवा करणं माझा धर्म आहे. जनतेचे प्रश्न सोडवणं, आपला मुलूक, आपला विभाग, आपला कोकण हा विकसित बनवणं हे आपलं काम आहे आणि ते करण्याचं काम केलं. या कोकणातील माणूस हा सुखी आणि समाधानी व्हायला पाहिजे. ते गरिबी असता कामा नये. सुखी आणि समाधानी व्हावासाठी प्रयत्न करावे. यासाठी दरडोई उत्पन्न वाढवलं जावं हे माझे नेहमी प्रयत्न असतात. बांधव आणि भगिनी, तुम्ही नेहमी मी आता पाहत होतो त्या मिरवणुकी येत असताना नारायण राणे जिंदाबाद, नारायण राणे आगे. याच्यानंतर एकट्याच्या नावाचा जय जयकार करू नका, आपल्या पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा जय जयकार करा. माननीय मोदी साहेबांचा करा, अमित शहाचा करा, देवेंद्र फडणवीस यांचा करा. ज्याला आपण नेते मानतो त्या नेत्यांचा जय जयकार करायचा. त्यांचा जय तोच आपला जय विजय आहे आणि म्हणून त्यासाठी आपल्याला काम करावं. आणि याची सुरुवात आपण नितेशच्या निवडणुकीपर्यंत सिंधुदुर्गात करणार. नितेश राणे हे उमेदवार म्हणून व्यक्तीचा आहे. शिवसेना किंवा भाजप कार्यकर्त्यांनी एका निर्णय राज करावा आणि इथून जावं की नितेशचा विजय नुसता विजय नकोय म्हणा, पण या महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्य घेऊन नितेश राणे जेव्हा विजयी होईल तेव्हा माझ्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर प्रेम केलं, विश्वास टाकला असं मला वाटेल आणि तसा माझा निकाल या निवडणुकीचा हवाय. उद्या मुख्यमंत्र्यांना वाटू द्या. राणे आले आणि भाजप समृद्ध केलं असे उद्गार त्यांच्या तोंडी निघाले पाहिजे. अशा जोडं अशा सारखं काम तुम्ही सर्व कराल असं मला वाटतं. मला नवीन काही नाही. स्टेजवर बसलेले माझे मित्र आहेत, वयाने माझ्या लहानही आहेत, पण मित्र म्हणून आहेत, सहकारी म्हणून आहेत. माझ्याकडून मतभेद कधी किंवा प्रेमामध्ये तराजू घेऊन कमी जास्त प्रेम होणार नाही, सर्वांना सारखंच मिळेल. आणि म्हणून भविष्यामध्ये काम करताना माझ्या समोर कमळ आणि भारतीय जनता पक्ष असेल. या सिंधुदुर्गाच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्याचे काम कमळ आणि भारतीय जनता पक्ष करेल आणि त्यासाठी आपण आज निर्धार करून इथून जाणं आवश्यक आहे. आणि त्याचं पहिलं पाऊल नितेशची निवडणूक आहे. त्याला विजयी करण्यासाठी तुम्ही कटिबद्ध व्हाल असं मला विश्वास वाटतो. आणि म्हणूनच आजची ही सभा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला हाक द्यायची. या माझ्या हाक्याला तुम्ही हो द्याल आणि एक जुनीने एक दिलाने आपण नितेश राणेचं काम करून प्रचंड मताधिकाने विजयी करा अशी आशा आणि अपेक्षा ठेवतो.
जास्त वेळ बोलत नाही. सकाळपासून काही जण आलेले आहेत. काही लोकांना खायला मिळालं असेल, काही लोकांना मिळालं नसेल. मला खात्री आहे माझे कार्यकर्ते रागवणार नाही. एवढं प्रेम माझ्यावरती करतात. भविष्यात असंच प्रेम करा, असंच सातत्य ठेवा कामामध्ये, कार्यामध्ये. आपण कोकणाचा आदर्श महाराष्ट्राच्या अन्य कार्यकर्त्यांना घालून देऊया. काम भारतीय जनता पक्षाचं कसं करावं तर कोकणासारखं, सिंधुदुर्ग जिल्ह्यासारखं करावं असे उद्गार त्यांनी काढायला पाहिजे. असं काम आपण करूया. आज तुम्ही सर्वजण, मी पाहत होतो प्रत्येकाचे चेहऱ्याकडे उत्साह होता, आनंद होता. आपलाच उमेदवार, घरातील उमेदवार असं समजून तुम्ही घोषणा देत होता. तुम्हाला पाहून, तुमचा चेहरा पाहून, तुमचं समाधान पाहून मला समाधान वाटलं. भविष्यात असंच काम कार्य करावं त्यासाठी माझ्या शुभेच्छा. परत एकदा मंचकावरील भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते मंडळी, मंत्री आणि पदाधिकारी यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो आणि सगळ्यांचे आभार मानून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.